मला मागील काही 3-4 दिवसापासून खोकला आहे. त्यामुळे मी डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरने मला एक कफ सिरप दिलं. सोबत डॉक्टरने मला हे पण सांगितलं, की हे घेतल्यानंतर मेडिसिन कफ सिरप घेतल्यानंतर थोडी झोप येईल किंवा थोडी गुंगीसारखं वाटणार. आणि मी क्युरियसली थोडंसं याला सर्च केलं, की यामध्ये कोणता कंटेंट आहे. इथं लिहिलं आहे, की कोडेन फॉस्फेट. आणि ज्यावेळेस मी सर्च केलं तर मला एक आढळलं, की कोडेन फॉस्फेट हा ओपीएमचा डेरिव्हेटिव्ह आहे. आता आपण जर मागचे आयोगाचे काही 2-3 वर्षाचे जर प्रश्न पाहिले तर आपल्या क्लिअर लक्षात येतात, की 2-3 तरी प्रश्न या आलटून-पालटून प्रश्न विचारलेले आहेत. जसं फॉर एक्झाम्पल ओपिओइडवर विचारलेला आहे. त्याचा एक एक्झाम्पल म्हणजेच काय तर हेरोईन आहे, ज्याला स्मॅक किंवा डाय ॲसिटिल मॉर्फिन सुद्धा आपण म्हणतो. अल्कॉइड्स ऑफ कोका आहे. असे काही ड्रग्सचे प्रकार आहेत ते दिलेले आहेत. म्हणजेच हा सुद्धा आपल्या एक्झामची लिंक आपल्याला नक्कीच करता येणार आहे. बरं, त्यासोबत आपल्याला शाळेच्या पुस्तकांमध्ये हे पण दिलेलं आहे, की या सर्व ड्रग्सचा मिसयूज तर होतो. बरेच यूथ आहेत या मार्गाने जातात. पण त्यासोबत या सर्व ड्रग्सचा अशा काही औषधांमध्ये सुद्धा यूज होतो. जसं फॉर एक्झाम्पल इन्सोमनिया म्हणजे झोप न येणे, यासाठी जे मेडिसिन म्हणजे झोपेच्या ज्या गोळ्या वगैरे असतात त्यामध्ये वापरल्या जातात, किंवा डिप्रेशनसाठी ज्या गोळ्या बनवल्या जातात, किंवा असे जे कफ सिरप आहेत किंवा ॲनाल्जेसिक आहेत, या अशा औषधांमध्ये ड्रग्सचा नक्की वापर केला जातो. तर आता कधी क्लासमध्ये शिकवता शिकवता जर डुलकी आली तर प्लीज समजून घ्या.